खरं म्हणजे आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 13 जागा आपल्या अशा आहेत भारतीय जनता पक्षाच्या 13 जागा की ज्या 4% कमी मतांनी आपण हारलो आहोत, 2000, 4000, 9000, 16000 अशा जागा हरलेलो आहोत। पण ठीक आहे, हार जीत ही होत असते, जो जिंकला त्याला शुभेच्छा आहेत। आपल्याला अटलजींनी सांगितलं होतं, क्या हार में क्या जीत में किंचित नहीं विचलित मैं, जीवन के संघर्ष पथ पर ये भी सही वो भी सही। जे मिळालं ते घेऊन पुढे जाणारे लोक आपण आहोत आणि मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की ज्या पक्षाला एकेकाळी हिणवलं होतं की पर्याय पर्याय म्हणतात कोण, ज्यांचे लोकसभेत निवडून आले दोन, त्या पक्षाच्या नेत्यांनी रेकॉर्ड केला आणि पंडित जवाहरलाल नेहरूंनंतर तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनणारे आपले मोदीजी आहेत। कधी कधी मेरिटमध्ये पास होणारा मुलगा हा डिस्टिंक्शन घेऊन 75-80% मिळाले तरी देखील लोकांना असं वाटतं मेरिटचा मुलगा होता, आणि जो 35% पास होत होता त्याला 40% मिळाले तर लोक त्याची हत्तीवर वरात काढू लागलेली आहेत। अरे बाबा, या देशामध्ये संपूर्ण इंडिया आघाडी मिळून, संपूर्ण इंडिया आघाडी जेवढ्या जागा मिळाल्या त्यापेक्षा जास्त जागा एकट्या मोदीजींच्या नेतृत्वातल्या भाजपला मिळाल्या। आणि जे मी सांगितलं की आपली लढाई ही इंडिया आघाडीशी नव्हती, आपली लढाई फेक नरेटिव्हशी होती। ज्या ठिकाणी आपण कमी पडलो त्या ठिकाणी आपण इंडिया आघाडीशी हारलेलो नाही, त्या ठिकाणी फेक नरेटिव्हमुळे आपण कमी पडलोय। देशभरामध्ये 76 जागा अशा आहेत, 76 की ज्या जागा अतिशय कमी फरकाने आपण त्या ठिकाणी हरलो, कारण हा जो फेक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता संविधान बदलणार, जी कधीही आपली मनशाही नव्हती, असूही शकत नाही, करताही येत नाही, किंबहुना संविधानाला संपूर्ण देशात लागू करणारे नरेंद्र मोदीजी होते। 75 वर्ष भारताचं संविधान हे जम्मू काश्मीरमध्ये लागू नव्हतं, ते जम्मू काश्मीरमध्ये देखील लागू करणारे मोदीजी होते, पण तरी देखील एक फेक नरेटिव्ह तयार केला आणि यावेळेस फेक नरेटिव्ह फॅक्टरीला आपण कदाचित सोशल मीडियावर तेवढ्या ताकदीनं उत्तर देऊ शकलो नाही किंवा त्याचं एवढं डॅमेज होत आहे हे आपल्या लक्षात आलं नाही, आणि त्याचा एक परिणाम आपल्याला हा दिसला की ज्यातनं या 76 सीटा किंवा महाराष्ट्रातल्या 13 सीटा या आपण कमी मतांनी कमी फरकाने हारलो। त्यामुळे काही लोक त्या ठिकाणी डमरू वाजवत आहेत, काही लोक छात्या बडवत आहेत आनंदाने, त्या सगळ्यांना मी एक सांगून देऊ इच्छितो की फेक नरेटिव्ह एकदा चालतो तो काही वारंवार चालत नाही। वी विल बाउन्स बॅक। इन महाराष्ट्रामध्ये येस वी आर डाऊन बट वी आर नॉट आउट।